आता खूप आठवशील तू. प्रत्येक थेंबातून तू दिलेला आनंद, प्रत्येक थेंबातून तू दिलेला आनंद, प्रत्येक सरीतून भिजवलेल्या मातीचा सुगंध, तुझ्या आगमनाची चाहूल देणारं गडद गडद आभाळ, आणि तू बरसल्यामुळे स्वच्छ टवटवीत झालेलं झाडाचं एक एक पान. आता खूप आठवशील तू. आठवेल ती चिंब जमीन तुझ्या थेंबांनी भिजवून जाणारी, आठवेल ती चिंब जमीन तुझ्या थेंबांनी भिजवून जाणारी, आठवेल तुझी प्रत्येक सर मडकं वाहून नेणारी, आठवतील त्या कागदाच्या होड्या, ती पोरं पावसात नाचणारी, आणि आठवेल मला खिडकीतली मी तुझी गाणी म्हणणारी. स्ट्रीट लॅम्पच्या प्रकाशात दिसणाऱ्या तुझ्या रेखा, रिमझिमताना होणारा तुझ्या पायांचा आवाज, कधी उन्हाला भिजवणारा तू सोनेरी सोनेरी, तर कधी रात्रभर गरजत बरसणाऱ्या तुझ्या सरी. आठवेल ती ढगांची सावली, तो सोसाट्याचा वारा, आणि आठवेल ते पहिल्या पावसातलं भिजणं, त्या वेचलेल्या गारा. तुझ्या प्रत्येक रूपातून किती मोहवायचा असतो. खरंच आता खूप आठवशील रे तू. सगळ्यांचं म्हणणं तू अवेळी येऊन खूप छळतोस. सगळे म्हणतात तू अवेळी येऊन खूप छळतोस, पण मला जाणवतं ना, माझ्या विरहात तू 8 महिने जळतोस. तू माझ्यासाठी हसतोस, माझ्यासोबत रडतोस. सांग ना, तू माझ्यावर इतकं प्रेम का करतोस? आता हे 8 महिने एखाद्या युगासारखे भासतील. आता हे 8 महिने एखाद्या युगासारखे भासतील. उन्हाचे चटके सोसताना तुझ्या थंडगार सरी आठवतील. आठवतील ते सगळे हिरवे हिरवे क्षण, ओल्या ओल्या वेली. आता एकटंच असेल ऊन, नसेल तुझ्या ढगांची ही सावली. पण मला माहिती, कधीतरी अनपेक्षितपणे येशीलच तू. तुला ही आठवण येईल ना माझी, म्हणून रिमझिमशील तू. कधीतरी अनपेक्षितपणे येशील तू. तुला ही आठवण येईल माझी, म्हणून रिमझिमशील तू. मिठीत घेऊन मला चिंब भिजवशील तू, आणि पुन्हा नव्या आठवण सरी रुजवशील तू. खरंच आता खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आठवशील तू. खूप आठवशील.